हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे नगरप एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण मराठी व्याकरणाचे प्रश्न उत्तर बघणार आहोत. 30 क्वेश्चन आन्सर बघणार आहोत. त्यामध्ये की सर्व घटक आहेत, संधी आहे, विभक्ती आहे, तर विविध स्पर्धा परीक्षेत विचारण्यात आलेली प्रश्न आहेत. याचा एक आपण दर व्हिडिओ आठवड्यातनं आपला एक व्हिडिओ हा असतोच, जेणेकरून विद्यार्थ्यांचा जो अभ्यास झाला आहे टॉपिक वाईज त्यावरती ही प्रश्नपत्रिका एक सरावाच्या स्वरूपामध्ये विद्यार्थ्यांसमोर यावी म्हणून हा एक व्हिडिओ आहे. कालच आपण एक व्हिडिओ टाकला होता, मराठी ग्रामरच होता तो. त्यामध्ये आपण टाकलं होतं की मराठीतील जे आद्य कवी आहेत आणि त्यांच्या ज्या काव्य आहेत, काव्यरचना आहेत, त्या वर्षीचा व्हिडिओ होता. त्यामध्ये आपण महाराष्ट्रातील जे संत आहेत त्यांची जन्मभूमी आणि त्यांचे समाधीस्थाने याविषयी एक व्हिडिओ त्यातच पॉईंट ॲड केलेला आहे. तोही व्हिडिओ नक्की बघा, कालच अपलोड झाला आहे, जेणेकरून तुमचे तिथले मार्क्स इथे कन्फर्म होतील. चला, ह्या प्रश्नांची उत्तर अभ्यास झाला असेल तुमचा तर नक्की देण्याचा प्रयत्न करा. पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरण हा स्कोरिंगचा विषय ठरणार आहे. बघूयात पहिला प्रश्न. पुढीलपैकी कोणता शब्द व्याकरणदृष्ट्या बरोबर आहे? राज्यसेवा मुख्य 2017चा प्रश्न आहे. व्याकरणदृष्ट्या बरोबर म्हणजेच आपल्याला इथे अर्ध निम्नलिखित किंवा निम्नलित हा शब्द जो आहे हा शब्द आपल्याला स्पेलिंग एररचा दिलेला आहे त्यांनी. तर यामध्ये बघा शब्द कसा लिहून दाखवलेला आहे, अर्ध निम्नलित. तर हा जो शब्द आहे हा योग्यरित्या आहे पर्याय क्रमांक 2चा. अर्ध नि आणि मला पहिली वेलांटी ली आणि त हा योग्यरित्या लिहिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. तो घोड्यास पळवतो या वाक्यातील क्रियापदाचा उपप्रकार ओळखा. पळवतो बघा, शक्य, प्रयोजक, सिद्ध आणि सहाय्यक. तर ही अशी उदाहरणं आपल्या प्रश्नपत्रिकेत भरपूर झालेली आहेत. तर हे प्रयोजक म्हणजेच हेतुदर्शक क्रियापदाचे काय आहे हे उदाहरण आहे, म्हणून पर्याय क्रमांक काय येईल? 2 येईल. पुढचा प्रश्न बघूयात. गटात न बसणारा शब्द सांगा. कृषी सहाय्यक पुणे 13 साली जी घेण्यात आलेली होती त्याचा प्रश्न आहे. ग्रंथालय, शब्दकोश, पुस्तके आणि नळ. तर याच्यामध्ये शब्दकोशात कोणता शब्द बसणार आहे? नळ हा बसणार नाहीये. खालीलपैकी ओष्ठ्य व्यंजन कोणते? जळगाव तलाठी 2015चा प्रश्न आहे. ओष्ठ्य म्हणजे ज्याचा उच्चार करताना आपले जे दोन होठ आहेत हे एकमेकांना स्पर्शित झाले पाहिजे. मग याचा उच्चार करून बघा. प, आता इथे प चा उच्चार केला तर आपल्याला लगेच लक्षात येते होठ एकमेकांना काय होतात, इथे स्पर्शित होतात. ख, ड, य यांचा जो उच्चार केला तर हा ओष्ठ्य व्यंजनानुसार होत नाही. पुढचा बघा. सव्यास्पसव्य या शब्दात समानार्थी असणारा शब्द ओळखा. समानार्थी शब्द विद्यार्थ्यांना वाटतं हा सोपा घटक आहेत, पण परीक्षेमध्ये हा अवघड जाणारा घटक आहे. विद्यार्थी आपल्याला जनरली सर्वसामान्य समानार्थी शब्द माहिती असतात, पण एलिमिनेशनने बघूयात. दोन्हीकडे, उथळ, मारामारी आणि नसती उठाठेव. तर हे जे आहे नसती उठाठेव म्हणजे सव्य. नेक्स्ट बघूयात. इथे तुम्हाला एक म्हण दिलेली आहे. डॅश डॅश तेथे देव. हा पोलीस भरतीचा आणि SRP भरती 2016चा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे भाव तेथे देव. भक्ती येणार नाही, पूजेचे सामान पण येणार नाही आणि मंदिरही येणार नाही. तर योग्य उत्तर काय आहे? भाव तेथे देव. वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? तर संधीवरचा प्रश्न आहे हा. ग्रामसेवकला विचारलेला आहे. त्यानंतर ना हा जेडपीच्या निवड समिती म्हणजे तलाठी भरतीतही विचारण्यात आलेला आहे. तर वाचनालय म्हणजेच वाच अधिक या ठिकाणी बघा कसा पर्याय दिला आहे, नालय, आलय, आलय, वाचनालय. तर या पर्यायापैकी योग्य उत्तर आहे वाचन अधिक आलय म्हणजेच वाचनालय. या ठिकाणी आचा काय झालेला आहे, इथे लोप झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा. पाहुणे आले नसते तर गैरसोय झाली नसती या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा, पाहुणे आले नसते तर, गैरसोय झाली नसती, भावकृत, संकेतार्थ, शक्य आणि प्रयोजक. तर याचं योग्य उत्तर काय आहे? संकेतार्थ. जर तर म्हणलेलं आहे, जर पाहुणे आले नसते तर गैरसोय झाली नसती. नेक्स्ट बघूयात. खाली 4 शब्द दिलेले आहेत, त्यातील शुद्धलेखन नियमानुसार योग्य रूप कोणते? बघा, योग्य रूप सांगायचं आहे आपल्याला. आसमानी, सुलतानी हा शब्द आहे, हा 4 प्रकारे त्यांनी लिहून दाखवलेला आहे. तर याचं योग्य शुद्धलेखन नियमानुसार हा जो शब्द आहे हा एकत्रित आहे.
आसमानी आणि सुलतानी. सला पहिला उकार आहे आणि इथे नला दुसरी वेलांटी येते. आता हा तुम्हाला बेसिक रूल माहिती असेल. ज्यावेळेस आपण शुद्ध लेखनाच्या नियमानुसार शब्द जोडतो तर त्यामध्ये मी भरपूर व्हिडिओ सांगितलेला आहे की ज्या शब्दांचा उच्चार हा जर कमी वेळेत होत असेल, त्याला जर वेळ कमी लागत असेल तर त्याला पहिली वेलांटी देण्यात येते आणि ज्याला दीर्घ वेळ लागतो एखाद्या शब्दाचा उच्चार करण्यास, सुलतानी नीला जी आहे उच्चार करण्याचा याला जास्त वेळ लागतो त्याला दुसरी वेलांटी देतात. तर या लेखन नियमानुसार हा योग्य शब्द आहे. विशेषण नसणारा शुद्ध शब्द ओळखा. जळगाव तलाठी 2016चा प्रश्न आहे. विशेषण नसणारा शब्द. तर विशेषण नसणारा शब्द बघा, मन, सदृढ, गोरा आणि आरोग्यवान. तर काय आहे इथे? मन. मन हा शब्द इथे विशेषण नाही आहे. सुदृढ, गोरा, आरोग्यवान हे कसे आहेत? विशेषण देणारी शब्द आहेत. नेक्स्ट बघूयात. खालीलपैकी कोणत्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्हे येतील? आणि वाक्य बघूयात. तर ही जी प्रश्न आहेत हा हार्ड लेवलचा प्रश्न तयार होईल, जेणेकरून बघूयात. तुझ्या हातात काय आहे? तुझे हात सुंदर आहेत. किती छान आहेत तुझे हात. काय झाले तुझ्या हाताला? तर बघूयात आपण या ठिकाणी. तर बघा इथे योग्य पर्याय कोणता आहे? उद्गारवाचक चिन्ह द्यायचं आहे आपल्याला. किती छान आहे तुझे हात, म्हणजे एक प्रकारे उद्गार निघालेला आहे. काय झाले तुझ्या हाताला? काय झाले म्हणजे इथे काय केलेला आहे? हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा 4 नंबरचा पर्याय होणार नाही. नेक्स्ट बघूयात. म्हणी पूर्ण करायच्या आहेत आपल्याला. बघूयात. ऐकावे जनाचे, करावे म्हणायचे. सोपी आहे म्हण, पर्याय क्रमांक 2. नेक्स्ट बघूयात. सामान्य नाम ओळखायचं आहे आपल्याला. लातूर तलाठीचा आहे. ग्रामसेवकला पण हा प्रश्न रिपीटेड आहे. देशोन्नती, दैनिक सकाळ, लोकसत्ता आणि वृत्तपत्रे किंवा पत्र. तर काय येईल याचं सामान्य नाम कोणतं असणार आहे या ठिकाणी? तर वृत्तपत्र हे जे आहे हे सामान्य नाम होईल. तर बघा फ्रेंड्स, तुम्हाला ह्या एक 15 प्रश्नांवरनं लक्षात आलं असेल की कशी प्रश्न ही मी प्रश्नपत्रिकेत घेत आहे. अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका संच या नावाने आपलं प्लेलिस्टमध्ये तयार आहेत. त्यामध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ ही मिळून जातील. जर तुम्ही लेटेस्ट नवीन 1 महिन्यापूर्वी किंवा 15 दिवसापूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच टॉपिक वाईज तुम्हाला मराठी ग्रामर हे मिळणार आहे. आणि त्यावरचे जे PYQ आहेत, मागील परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न, त्या प्रश्नपत्रिकेतलीच प्रश्न ही आपल्या चॅनलवरती मोस्टली घेतली जातात. कारण तुम्हाला जर अभ्यासाची तुमच्या दर्जा आणि तुम्हाला जर स्कोरिंग करायचं असेल तर तुम्हाला ह्या जास्तीत जास्त जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा, जेणेकरून तुमचा इथे स्कोर अपडेट होईल. त्यानंतर आपल्या चॅनलवरती इंग्लिश ग्रामर घेतलं जातं. अगदी मराठीमधनं प्रत्येक ग्रामरचा रूल, त्यानंतर एलिमिनेशनच्या मेथडनी कसा प्रश्न सोडवायचा हेही शिकवले जाते. याच्या व्यतिरिक्त जे GK आहे जानेवारी 2022 ते डिसेंबरपर्यंतचं सर्व तुम्हाला GK चॅनलवरती भेटून जाईल. दर महिन्याचं अपडेटेड GK आहे. त्यानंतर जी मोस्टली बेसिक जी गणितांची व्हिडिओ आहेत, घातांक आहे, अपूर्णांक आहे, त्यानंतर या ठिकाणी ट्रिकच्या साह्याने जी मस्ट IMP सूत्र आहेत, जसे टक्केवारी आहे, वयवारी आहेत, तर ही जी व्हिडिओ आहेत तर ही सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्की एकदा व्हिजिट करा. आधी व्हिजिट करा आणि 1-2 व्हिडिओ प्ले करून बघा. तुम्हाला जर त्या व्हिडिओजमधला दर्जा जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा इथे सिलेबस कन्फर्म करा. चला पुढचा प्रश्न बघूयात. पुढीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? कोल्हापूर तलाठी 2014चा प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा, देववर्षी, भूपेंद्र, पाणी आणि सूर्योदय अशुद्ध म्हणलेलं आहे. मग या ठिकाणी तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल की भूपेंद्र हा जो शब्द आहे हा कसा आहे? अशुद्ध शब्द आहे. पाणी, सूर्योदय आणि देववर्षी हा काय आहे? शब्द शुद्ध आहेत. भूपेंद्रामध्ये भू हा उच्चार दीर्घ व्हायला वेळ लागतो, त्यामुळे त्याला उकार कोणता पाहिजे? दुसरा पाहिजे. इथे अशुद्ध शब्द तयार होईल. बघूयात पुढचा प्रश्न. दिशाहीन प्रयत्न व्यर्थ जातात या वाक्यातील अधोरेखित शब्द क्रियाविशेषणाच्या कोणत्या प्रकारात येतात? तर क्रियाविशेषणावयावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर तोही एक लेटेस्ट 8 दिवसापूर्वी व्हिडिओ अपलोड झालेला आहे. तर बघूया, त्याचा तुम्हाला नक्कीच इथे फायदा होणार आहे. तर दिशाहीन प्रयत्न व्यर्थ हा शब्द कोणतं अव्यय दाखवतं? तर हे जे आहे हे रीतिवाचक आहे. एक प्रकारे आपल्याला रीत दाखवण्यात येते ह्या वाक्यातनं, बरोबर आहे का? म्हणून पर्याय क्रमांक 3 हा एक बघूयात. पोलीस भरतीलाच विचारण्यात आलेला आहे. ढग खूप गरजत होते डॅश डॅश पाऊस पण पाऊस नाही.
या रिकाम्या जागी कोणते चिन्ह येईल? चिन्ह विचारलेलं आहे. पूर्णविराम, अपूर्णविराम, अर्धविराम आणि स्वल्पविराम. तर ढग खूप गरजत होते पण, तर या ठिकाणी काय येणार आहे? अर्धविराम येणार आहे. बरोबर आहे का? अपूर्णही नाही येणार. अर्धविराम हा काय घेतलाय? येईल. बघूयात पुढची एक इथं तुम्हाला व्याख्या विचारण्यात आलेली आहे. तर ही व्याख्या बघा. ज्या नामामुळे पदार्थामधील व प्राण्यांमधील गुणांचा अथवा भावांचा अगर धर्माचा बोध होतो त्यास डॅश डॅश म्हणतात. सामान्य, विशेषण, विशेष, धातुसाधित आणि भाववाचक. तर याचं योग्य उत्तर काय आहे? भाववाचक. एखाद्या पदार्थाचा आणि गुणांचा जर भावाचा म्हटलेला आहे किंवा धर्माचा बोध होतोय तर त्याला आपण भाववाचक नाम म्हणतो. आणि शेवटचा प्रश्न बघूयात. धातुखेरीज इतर शब्दांना प्रयत्न लागून जे नवीन शब्द तयार होतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. तर त्यांना आपण म्हणतो कृंदत, तद्धिते, धातुसाधिते आणि प्रत्ययघटित. तर ही जी व्याख्या आहे ही आहे तद्धिते या शब्दाची. तर बघा या ठिकाणी एक क्विक स्वरूपामध्ये तुमची छान रिव्हिजन झालेली आहे आणि ही सर्व प्रश्न दर्जेदार आहे, विविध स्पर्धा परीक्षेत घेण्यात आलेले आहेत. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पूर्ण प्रश्नपत्रिकेचं रिव्हिजन होणार आहे. सर्वांना विश यू ऑल द बेस्ट नेक्स्ट होणाऱ्या आगामी काळात भरतींसाठी. आणि तुमचा अभ्यास असंच कंटिन्यू चालू ठेवा. थँक्यू फ्रेंड वॉचिंग माय ऑल व्हिडिओज अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक्यू.